लाईट मध्ये नक्की काय शिकवलं? प्ले ऑफ लाईट आमचं जे वर्कशॉप आहे आणि या वर्कशॉपमध्ये प्युअरली आम्ही लाईट शिकवतो. लाईट हा फोटोग्राफीचा आत्मा आहे. लाईट तुम्हाला दिसला, लाईट कळला, लाईट तुम्हाला रीड करता आला, तुम्ही खूप चांगली फोटोग्राफी करू शकता. लाईटची टेक्निक, लाईटची थेअरी समजली तर तुम्ही प्रॅक्टिकली लाईट करू शकता. हार्ड आणि सॉफ्टची थेअरी, डेन्सिटी आणि डिस्टन्सची थेअरी हे ॲक्च्युली लाईटचे बेसिक रूल्स आहेत. हे रूल पूर्ण शिकवले जातात. हार्ड आणि सॉफ्ट करता आला तरच तुम्ही लाईटसोबत खेळू शकता. सर, वर्कशॉपमध्ये वेडिंग फोटोग्राफी बद्दल शिकवता का? आम्ही ह्या वर्कशॉपमध्ये जे लाईटिंगचे रूल्स आणि लाईटिंगचे टेक्निक्स सांगतो ते सगळे टेक्निक्स तुम्ही वेडिंगमध्ये वापरले तर तुमचं वेडिंगचं लाईटिंग पण खूप चांगलं होऊ शकते. वेडिंगची क्वालिटी तुमची स्टुडिओच्या क्वालिटीसारखी जाऊ शकते. एवढं चांगलं काम वेडिंगचं तुमचं ह्या वर्कशॉपमुळे होऊ शकते. काय शिकवलं आपण वर्कशॉपमध्ये? प्री वेडिंगमध्ये पण आपल्याला लाईटचा यूज करायला लागतो. प्री वेडिंग हे डे लाईटमध्ये केलं जातं मोस्टली. डे लाईटचं लाईट कसा कंट्रोल करायचा, आता नवीन आलेले गोडॅकचे लाईट कसे वापरायचे, दिवसाची रात्र कशी करायची हे लाईटमुळे आम्ही करू शकतो. रात्रीचे लाईटिंग, तिथे काय टेक्निक वापरायला पाहिजे, काय सेटिंग्स करायला पाहिजे कॅमेऱ्याच्या, हे सगळं प्री वेडिंगचं पण नॉलेज आम्ही या वर्कशॉपमध्ये शेअर करतो. हा पूर्ण वर्कशॉप जो आहे हा तुमच्या भाषेत असणार आहे, पूर्ण मराठीमध्ये. तुम्हाला असं वाटेल आपल्यातलंच कोणीतरी हे आपल्याला शिकवतंय. इतकं इझी करून मी हे लाईटिंग टेक्निक्स सांगतो. Thank you.